मोगाच्या भावा भयणीनो, सेंट मायकल चर्च माईम हांगा कुठल्या तरी फादरीन सरमन दिलेले शर्माव दिलेले ते चुकीचे शर्माव आसा आणि तो सांगता लोकां पैसो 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 करतात, सोने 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 करतात, इंडस्ट्री लोक सोने सोने करतात. अरे इंडस्ट्री लोक पैसो पैसो करतात म्हणून बाकी लोकांकी जॉब देतात आणि तुम्ही लोक फादर लोक मिशनरी लोक पैसो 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 करतात, व्हडले व्हडले कॉलेजीस बनवतात आणि हे करतात, डोनेशन घेतात, त्यांना पैसो पैसो तुम्ही करत नात. हां, आमच्या लोकांकी तुम्ही आळशी बनवतात. हां, यू शूड मेक कॉम्पिटिटिव्ह, यू शूड मेक अ पीपल कॉम्पिटिटिव्ह नॉट. आणि तुम्ही किती करतात देवाच्या नावान तुमका देव मेल्यानंतर तुमका देव हे स्वर्गात नेतो खंय मिळत ना. तुमचे स्वर्ग नरक हैसरच असा. तुम्ही चांगले कर्म करात आणि पैसो तो जाऊ. फादर लोकांकी ते बायल भरकी तर ना, तुमका बायल भरकी ना, तुमका पैसो म्हणजे माहीत ना. पैसो असलो तर घर चालतले सगळे आणि आमच्याकडे पैसो असलो आम्ही लोकांनी पैसो पैसे केले तर तुमका डोनेशन मिळतले आणि तुम्ही डोनेशन म्हणून मागता. हे चर्च बांधूचे असता, ते स्कूल बांधूचे असता, आमच्याकडे लोकांकडे पैसे मागतात आणि आमकां म्हणता पैसो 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 करतात. तुम्ही पण पैसो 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 करता. व्हडले व्हडले कॉलेज असतात तुमचे ते चुकीची शर्मा तुम्ही सांगू नका. आमच्या लोकांकी तुम्ही आता तुमचे व्हडले व्हडले कॉलेजेस असतात, इंजिनिअरिंग कॉलेज आणि MBA कॉलेज हे ते आमच्या लोकांना फ्रीमध्ये एज्युकेशन द्या. तुम्ही पळया पैसे कित्याक घेतात, डोनेशन घेतात, फी घेतात. पुढचे 25 वर्ष तुम्ही आमच्या लोकांकी फ्री एज्युकेशन द्यात. हे चुकीचे तुम्ही ना, चुकीचे तुम्ही हे करा. म्हणजे आम्ही पैसो पैसो करूचे ना, तुमच्या पाया पडायचे, तुमच्याकडे भीक मागायचे. तुमका मस्तपैकी का ना रोमातून पैसे येतात, स्कूल व्हडले व्हडले कॉलेज त्यातून पैसे येतात. तुम्ही राजा महाराजासारखे राहतात. तुमका काय खंय भीक मागून तुम्ही पैसे कमयत ना. तुम्ही ज्यांना भीक मागतलेत ना, काम करतल्यात बायल भुरग्यांसाठी, त्यांना तुमका का ना तुमका कळतले की पैसो पैसो लोक किती करतात. तुमच्या देव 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 काय देव असा कोणी पळयला देव. देवाच्या नावानं लोकांकी आमच्या ब्लॅकमेल करून आमच्या लोकांकी बरे तुम्ही जे आता रिट्रीट वगैरे करतात तुम्ही आमच्या लोकांकी कसे कॉम्पिटिटिव्ह एक्झाम दिवचे असा, आमच्या लोकांकी बिझनेसमॅन कसे बनवचे हे सगळं हे तुम्ही शिकयात. तुम्ही नुसतं देव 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 करतात. देव देव लोकां का खुळीनात. आताची पिढी का खुळीनात. जी जुनी लोक असतात ती देव देव करतली. आम्ही आताची जी पिढी असतात कोण तुमच्या पाठीमागे येऊची नात. लोकांकी तुम्ही आळशी बनवतात. म्हणजे लोकांनी पैसो कमवूचं ना, लोकांनी बिझनेस करूचं ना, तुमच्या पाठीशी फिरायचे. तुमची स्कूलामध्ये तुम्ही आमच्या लोकांनी झाडू पोचा मारायचे, चर्चचे डोनेशन हे करायचे, चर्चची सेवा करत राहायचे. हे चुकीचे असा. हे जे फादर जे कुठल्या कोणतरी म्हणतात ते आंबोलीचो फादर असा, हांव ताका मेळटलो. आणि तुम्ही आता थंयसर तुम्ही म्हणतात एका सिंधुदुर्ग डायसिसमध्ये 15,000 रुपये द्या एक फर फॅमिली, ती बिशप हाऊस बांधूक, चर्च बांधूक. अरे तुम्हीच पैसो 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 जा. कित्याक जाय चर्च कित्याक जाय. चर्च ऑलरेडी आसा, बिशप हाऊस ऑलरेडी आसा. कित्याक जाय तुमकां 3-3 करोडचे 2-2 करोडचे कित्याक जाय तुमकां. तुम्ही देव तुमकां राजा महाराज राहूच जाय. बिशप लोकांकी म्हणता पैसे कमवून ना, पैसे कमवून तुम्ही तुमकां मिळतले आणि आमच्या लोकांना फ्री एज्युकेशन द्या. तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट हायेस्ट एज्युकेशन. मागीर पैसो तुम्ही पण भीक मागात आमचे कडेन.